अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये आपलं स्वागत आहे। आज गुरुवारची पूजा आहे आणि आजपासूनच मी नव्याने रेसिपी सुरू करीत आहेत। चला तर मग पाहूया। दीड वाटी मैदा, 1 वाटी तीळ वजनाने घेतले ते 100 ग्रॅम, 4 चमचे ड्रायफ्रूटची भरड, अर्धी वाटी साखर घेऊन ती वाटून घेतली बारीक, अर्धी वाटी दूध घेतले, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, बेकिंग पावडर घेतली मी 1 छोटा चमचा व चवीनुसार मीठ थोडंसं। तीळ आता वाटून घ्यायचे। 4 चमचे तीळ ह्यातले फक्त मी बाजूला काढून ठेवणार। असे छान बारीक तीळ वाटून घ्यायचे। आता कढई आपण फ्रीट करून घ्यायची 10 मिनिटासाठी। कढईमध्ये मी मीठ टाकले, स्टँड ठेवलेले आहे, झाकण ठेवून मंद गॅसवर 10 मिनिटं फ्रीट करण्यासाठी ठेवून देऊया। बाउल घेतला, बाउलमध्ये हे तूप टाकून घ्यायचं, थोडंसं फेटून त्यामध्ये साखर टाकून पूर्ण साखर विरघळेपर्यंत छान असं एकजीव करून घ्यायचं। आता यामध्ये मैदा टाकून घेऊया। बेकिंग पावडर व मीठ टाकून घेऊन थोडंसं मिक्स करून नंतर मी याला हातानेच मिक्स करून घेणार आहे। थोडंसं हलक्या हाताने मिक्स करून घेते मी। मैदा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये। आता यामध्ये वाटलेले तीळ टाकून घेऊया। त्यानंतर ही ड्रायफ्रूटची भरड आणि आता चांगलं मळून घ्यायचे। थोडं थोडं दूध घालत हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं। दूध जेवढं लागेल तेवढंच आपण इथं वापरणार आहे। दूध मी रूम टेम्परेचरवरच वापरलेलं आहे। असंच करून मिक्स करून घेते। आता पूर्ण गोळा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे। छान असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे। 10 मिनिटं झाकण ठेवून द्यायचे। 10 मिनिटं झालेत। आता पीठही छान भिजले। पिठाचे एक छोटे गोळा करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने थोडा चप्पट असा गोळा करून घ्यायचा। छोटंसं झाकण असं कुठलंही असेल तुमच्या घरात ते घेऊन फक्त मधोमध होल पाडून घ्यायचे। अशाच पद्धतीने सर्व बिस्किट करून घ्यायचे आणि आपण जे आधी तीळ ठेवले होते ते तीळ थोडेसे यावर असे भुरभुरून घ्यायचे। मी असेच सर्व करून घेणार आहे। अशा पद्धतीने मी आता पोलपटवर ठेवून घेतले म्हणजे पटकन होईल ते। आणि मधला भाग काढून टाकायचा। असे सगळे करून घ्यायचे। 10 मिनिटासाठी आता आपण हे बिस्किट बेक करून घेऊया। 10 मिनिटं झालेले आहेत। आपण चेक करून घेऊया। बाजूने लाल रंग आलेला आहे बिस्किटला, तुम्ही पाहू शकता। छान झालेले आहेत। गॅस बंद करून
असेच थंड होऊन देत. छान आपले तिळाचे बिस्किट्स आता तयार झालेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतात ते. तोडून पाहूया. एक सुंदर असे खुसखुशीत बिस्किट्स झालेले आहेत आपले. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.